नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल वर। तर मित्रांनो, आज आपण आपलं फायनल अकाउंट जे काही गणित आहे की भागीदारीची अंतिम खाती फायनल अकाउंट मधील, तर अंतिम खात्यांमधील आपण जे काही सॉल्व एक्झाम्पल आहे, तर सॉल्व एक्झाम्पल मधील आज चौथं गणित आपण इथे बघणार आहोत। चला तर मग सुरू करूया। तर मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण इथे तुम्ही बघितलं की आपलं 23 पत्रक दिलेलं आहे पियुष व अरुण यांचं। हे दोन भागीदार समान नफातोटा वागवटून घेणारे भागीदार आहेत। तर यांच्या आता आपण गणिताचे जे काही समायोजन आहेत, तर ते समायोजनाच्या खुणा आहे ते करून घेणार आहोत। तर तुम्ही पहिली समायोजना बघू शकता, 31 मार्च 2019 रोजी शिल्लक असलेल्या मालाचे लागत मूल्य किती हजार आहे, 40,000, व बाजार मूल्य 35,000 आहे। आता जी किंमत कमी आहे आपण ते जी काय आपली शेवटची शिल्लक असते की संवरण स्कंद म्हणून ती घेत असतो आपण, तर 35,000 कमी असल्यामुळे ते आपण इथे घेणार आहोत। दुसरी समायोजना, मुदत ठेवीवर व्याज 1200 रुपये अप्राप्त आहेत। आता मुदत ठेव जी काय आपली संपत्ती आहे, तर मुदत ठेव म्हणजे आपलं व्याज आहे, म्हणजेच आपल्याला व्याज मिळालेलं आहे, तर ते अप्राप्त व्याज आहे। 1000 रुपये व्याज आहे, तर ते आपल्याला अप्राप्त झालेलं आहे। अजून नंतर आहे ऋणकोवर 2.5% प्रमाणात बुडीत संशयित कर्ज निधीची आकारणी करा, ऋणकोवर खून करून घ्या। नंतर जर समायोजन आहे उपस करार वार्षिक 5% दराने घसारा आकारा। आता उपस्कर सुद्धा आपली काय संपत्ती आहे, उपस करावर खून करा। नंतर आहे 8,000 माल आगीमुळे नष्ट झाला, विमा कंपनीने 6,000 देण्याचे मान्य केले। म्हणजे आता माल किती कमी झालेला आहे आपला 8,000, म्हणून आपण माल जर का कमी होत असेल कोणत्याही कारणाने, चोरी जात असेल, नष्ट होत असेल, काही होत असेल, तर आपण तो कोणत्या खात्यात घेत असतो की आपल्या व्यापार खात्याच्या जमा बाजूला। परंतु विमा, आपण त्या मालाचा विमा काढलेला आहे। आता विमा कंपनीने आपल्या 8,000 नुकसान झालं, परंतु विमा कंपनीने आपल्याला किती हजार देण्याचे मान्य केले, 6,000, म्हणजे आपल्याला 6,000 काय झालेले मिळालेले आहेत। 6,000 जर का मिळाले तर आपण ते कुठे घेणार आहोत, नफा तोटा खात्याच्या जमा बाजूवर घेणार आहोत। आणि 2,000 म्हणजे आता 8,000 मधून 6,000 मिळाले, परंतु 2,000 आपलं काय झालं, नुकसान झालं, तर ते आपण नफा तोटा खात्याच्या नावे बाजूवर, म्हणजेच तो आपला काय असणार आहे, खर्च असणार आहे। तर अशा प्रकारे या समायोजना आपण करणार आहोत। चला तर मग आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागणार आहे, व्यापार खाते, नफा तोटा खाते आणि ताळेबंद पत्रक याची आखणी करून घ्यावं लागणार आहे। तर मित्रांनो, इथे आपण व्यापार खाते, नफा तोटा खाते आणि ताळेबंद पत्रकाची आखणी केलेली आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, गणित सोडवायचं आहे। आता गणित सोडवत असताना आपल्याला सुरुवातीला जे काय आपले 23 पत्रक आहे त्याची जी काही नावे साईड आहे, तर त्या नावे साईडपासून सुरुवात करायची आहे। आता नावे साईडची जी काही पदे आहेत ते आपल्याला कोणकोणते आपल्या व्यापार खात्यात येतात किंवा नफा तोटा खात्यात येतात ते बघून घ्यायचं आहे आणि त्यावर असलेले समजणं करायचे। स्कंद व्यापार खात्यात येणार, खरेदी सुद्धा व्यापार खाते आणि वेतन हे आपली अप्रत्यक्ष खर्च आहे, म्हणून तू कुठे येणार आहे, नफा तोटा खात्यात। मजुरी सुद्धा आपली व्यापार खात्यात येणार आहे। वाहतूक खर्च, अधिकार शुल्क आणि गाडी भाडे सुद्धा येणार आहे। आणि हे जे काही संपत्तीचे आणि ही अप्रत्यक्ष खर्चाची पदे आपली नफा तोटा खात्यात येणार आहे, काही पदे ताळेबंद पत्रकात येणार आहे। चला तर मग आता या बिना म्हणजे यावर आपल्याला कोणतीही समायोजन नाही, म्हणून आपण आता डायरेक्ट ते पदे इथे लिहून घेणार आहोत। तर मित्रांनो, व्यापार खात्यात जी जी पदे येणार होती ती मी इथे लिहून घेतलेली आहे। नंतर आपलं होतं वेतन, वेतन आपल्या नफा तोटा खात्यात येतं, वेतन मी 5,000 इथे लिहून घेतलेलं आहे। आता आपलं गाडी भाडे या पदापर्यंत सर्वप्रथम संपली। नंतर जात आहे छपाई व लेखन सामग्री, हे सुद्धा पद आपल्या नफा तोटा खात्यात येणार आहे। ऋणको उपस्कर ही आपली संपत्ती आहे। तर त्याच्यानंतर प्रवास खर्च सुद्धा नफा तोटा खात्यात। जाहिरात, आता जाहिरात जी काय आहे त्यांनी काय सांगितलं की जाहिरात 3 वर्षासाठी दिलेली आहे 30,000। आता 3 वर्षासाठी 30,000 असतील तर 1 वर्षासाठी किती हजार असणार आहे, 10,000, कारण 3 त्रिक किती होतात, 30 होतात, तर 1 वर्षासाठी 10,000। तर मग आपण चालू वर्षात किती दिलेले आहे, 10,000च आपण दिलेले आहेत। तर मित्रांनो, आपल्याला आता चालू वर्षामध्ये आपण 10,000च घेतलेली आहे, परंतु जे काही 20,000 आहेत तर ते आपल्या पुढच्या वर्षासाठी आहेत। आपण जो काही आपला हिशोब चालू असतो समजा ताळेबंद पत्रकाचा, तर हा चालू वर्षाचाच असतो, म्हणून जे की 20,000 आहेत ते आपल्या पुढच्या वर्षासाठी आहेत, म्हणून ते आपण चालू वर्षातून वजा करणार आहोत। नंतर बुडीत खर्च सुद्धा आपला अप्रत्यक्ष खर्च, कसर सुद्धा अप्रत्यक्ष खर्च आहे आणि हे संपत्तीचे पदे आहेत। चला तर मग यावर कोणतेही समायोजना नाही आहेत, त्या आपण तर हे पदे आपण नफा तोटा खात्यामध्ये लिहून घेऊया। तर आपण ही पदे इथे लिहून घेतलेली आहेत। आता जाहिरात, तर जाहिरातीची समायोजना बघून घ्या कशी करायची। तर आता जाहिरात, आता जाहिरात आपली ही कोणती समायोजना झाली, गुपित समायोजना। गुपित समायोजनेची दुसरी नोंद ही आपण ताबडतोब करून घेणार आहोत। आता जाहिरात आहे 3 वर्षासाठी 30,000, यामधून आता फक्त चालू वर्षाचीच घ्यायची, म्हणजे आता पुढील वर्षाची काय आहे, पूर्वप्राप्त आहे, तर त्याला आपण पूर्वप्राप्त जाहिरात असं म्हणू
प्रूफ ऑफ द जाहिरात ते आहे आपली 20,000 म्हणजे चालू वर्षात आपण 10,000 खर्च केलेले आहेत म्हणून आपण इथे 10,000 आपण घेणार आहोत. आता 20,000 आपली पुढील वर्षाची आहे ती पुढील वर्षाला आपल्याला द्यावी लागणार आहे का तर नाही ती आपली संपत्ती दर्शवते म्हणून मित्रांनो ती आपण संपत्ती बाजूला लिहून घेणार आहोत पूर्वप्राप्त जाहिरात. आता मित्रांनो जी की आपली जी पदे संपलेली आहेत परंतु आता बुडीत कर्ज आपल्याला ऋणकोवर सुद्धा समजणं विचारलेली आहे. आता ऋणको आहेत आपले 43,000 त्यावर आपल्याला 28% म्हणजे 2.5% प्रमाणे संशयित कर्ज निधीची तरतूद करायची आहे. आता ऋणकोवर 28% 43,000 आपल्याला 28% काढायचे आहेत तर ते येतात 1,075 रुपये. 43,000 मधून 1,075 मायनस केले असता 41,900 आपले बाहेर आले. आता जे काही आपले बुडीत कर्ज आहे हे कोणतं आहे नवीन बुडीत कर्ज. आपलं जे काही पद होतं बुडीत कर्ज ते 500 होतं त्यामध्ये ॲड करा नवीन बुडीत कर्ज 1,075 बाहेर येतात 1,575 रुपये. आता नंतर आपले संपत्तीचेच पद आता राहिलेले आहे तर नंतर दुसरं पद आहे संपत्तीचं आपलं उपस्कर. उपस्करावर त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला 5% घसारा आकारा. उपस्करावर 5% घसारा आकारायचा आहे. आता 20,200 उपस्कर आहे त्यावर आपण 5% घसारा आकारणार आहोत. आता उपस्कर 20,200 × 5/100 करा आपला घसारा मिळणार आहे आपल्याला 1,010 रुपये. तो आपण मायनस केला असता 19,190 आपले बाहेर आले. नंतरचं आपलं संपत्तीचं पद आहे पट्टाधारित संपत्ती गुंतवणूक आणि नंतर हस्तस्थ रोख बँकेतील रोख तर हे पद आपण ते करून घेणार आहोत. मुदत ठेवीवर आपल्याला समजणं विचारलेली आहे ती आपण करून घेऊया. तर आता मित्रांनो आपण हे संपत्तीचे पद लिहून घेतलेले आहे. आता मुदत ठेव 15,000 त्यांनी आपल्याला मुदत ठेवीवर काय समजणं विचारलेले आहे की मुदत ठेवीवर व्याज 1,200 म्हणजे 1,200 अजून काय आहे अप्राप्त आहे तर अप्राप्त व्याज आपण इथे घेणार आहोत. तर मित्रांनो आता संपत्ती बाजूची आपली पूर्ण पदे झालेली आहे. आता आपली जी काही म्हणजे जमा बाजू आहे भांडवल खात्याची तर आपण जमा बाजूच्या पदांची आता नोंद करणार आहोत. आता भांडवल खाते पियुष आणि अरुण 80-80 यांचे दिलेले आहेत आणि यांचं समान प्रमाण आहे म्हणून यांचे भांडवलसुद्धा समानच प्रमाणात दिलेले आहे. मित्रांनो इथे आता मी इथे जागा सोडलेली आहे म्हणजे जो काही नफा किंवा तोटा येणार आहे तो इथे आपण यामध्ये ॲड किंवा मायनस करणार. तर विविध धनको आहेत 25,500. नंतर आहे मुदत ठेवीवर व्याज. आता जे काही मुदत ठेवीवर व्याज आहे तर हे व्याज आपलं कुठे येणार आहे तर आपली जी काही नफा तोटा खात्याची जमा बाजू आहे त्यावर. म्हणजेच मित्रांनो एक लक्षात ठेवा की कोणत्याही परिस्थितीत समजा जे काही आपले नावे बाजू आहे 23 पत्रकाची नावे बाजू यातील जी काही पदे आहेत खर्चाची किंवा संपत्तीची असतात तर ही बाजे ही जी काही सर्व पदे आहेत तर ही एक तर संपत्ती बाजूला जातात ताळेबंद पत्रकात संपत्तीची असतील तर किंवा नफा तोटा खात्याच्या किंवा व्यापार खात्याच्या नावे बाजूलाच जातात आणि ही जी काही पदे आहेत तर ती व्यापार आणि नफा तोटा खात्याच्या जमा बाजून जातात आणि देता जर असेल तर देता बाजून जातात. आणि मित्रांनो आता नंतर आहे अधिकोष अधिविकर्ष आणि विक्री. विक्री आपली कुठे जाणार आहे व्यापार खात्याच्या जमा बाजूला. विक्री केव्हा ही खरेदी विक्री असेल की व्यापार खाते त्याचा व्यवहार येत असतो तर इथे मी टाकून घेत आहे. तर मित्रांनो आता देता बाजूचं धनको अधिविकर्ष मी इथे टाकून घेतलेलं आहे. विक्री व्यापार खात्याच्या जमा बाजूला आणि मुदत ठेवीवर व्याज आपलं नफा तोटा खात्याच्या जमा बाजूल 1,000. परंतु मित्रांनो आपल्याला काय झालेलं आहे मुदत ठेवीवर. आता कोणत्याही समजण्याच्या किती नोंदी होत असतात 2. तुम्हाला माहितच आहे की फायनल अकाउंटमध्ये कोणत्याही समजण्याच्या 2 नोंदी होत असतात. आता मुदत ठेवीवर व्याज आहे आपल्या इथं 15,000. अप्राप्त व्याज किती आहे 1,200. अजून मिळालेलं आहे का नाही परंतु मिळणार आहे म्हणजे चालू वर्षाचंच व्याज आहे ते म्हणून यामध्ये ते आपण ॲड करणार आहोत. चालू वर्षाचं व्याज असल्यामुळे अधिक 1,200 बाहेर येतात 2,200 म्हणजे मुदत ठेवीवर जे काही समाजने विचारलेली आहे प्राप्त व्याजाची ज्या दोन्ही नोंदी झाल्या एक इथे झाली आणि एक इथे झाली. आता मित्रांनो आपली जी काही देता बाजू आहे तर देता बाजूच्या पूर्ण समजा सॉरी 23 पत्रकाच्या जमा बाजू आणि नावे बाजू या दोन्हींची सुद्धा आपली पदांची नोंद करण्यात आलेली आहे. आता आपली तिसरी स्टेप की गणिताच्या जे काय आपलं समजणं आहेत त्या पूर्णपणे समजणं वाचून त्याच्या 2 नोंदी करणे. आता सवरण स्कंदाचे मूल्य इथे 2 दिलेले आहे. जे कमी आहे आपण ते घेणार आहोत 35,000 यांनी इथे दिलेले आहेत आपल्याला. तर सवरण स्कंद आपला एक तर संपत्ती बाजूला येणार आहे आणि व्यापार खात्याच्या जमा बाजूला. चला तर मग आपण इथे नोंद करून घेऊया.
इथे आपण सवर्ण स्कंधाच्या नोंद केलेली आहे दोन नोंदी. नंतर आता दुसरी समायोजना मुदत ठेवीवर व्याज. आता मुदत ठेवीवर व्याजाची समायोजना आपली झालेली आहे दोन्ही नोंदी करून. नंतर ऋणकोवर 40% प्रमाणे बुडीत संशयित कर्ज निधी एक इथे नोंद केली आणि बुडीत कर्ज ना पातोटा समायोजन खात्यामध्ये नोंद केली. नंतर आहे उपस्करावर वार्षिक 5% दराने घसारा करा. आता उपस्करावर इथे 5% दराने घसारा करा. आता मित्रांनो तुम्ही म्हणसाल की मी समायोजना का चेक करते. आता तुम्ही उपस्करावर इथे आपण नोंद केलेली आहे परंतु त्याची दुसरी नोंद कुठे करावी लागत असते आपल्याला नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला आपला तो खर्च आहे ती केली का नाही अशा आपल्या समायोजनेच्या नोंदी राहतात आणि मग आपलं पूर्णपणे गणित चुकतं. त्यासाठी समायोजनेच्या शेवटी बरोबर चेक करणे आवश्यक आहे. आता उपस्कर आपला उपस्करावर 5% घसारा किती आलेला आहे 1010 रुपये. इथे मी उपस्कर घसारा लिहित आहे आपण इथे टाकून घेतलेलं आहे. आता नंतर शेवटची समजणे की 8000 माल आगीमुळे नष्ट झाला विमा कंपनी 6000 रुपये देण्याची मागणी केली. मित्रांनो ही आपली मोस्ट इम्पॉर्टंट समजणे आहे. मी या समजणेसाठीच हे गणित घेतलेलं आहे सॉफ्ट एक्झाम्पलमधलं. मित्रांनो आता म्हणजेच तुम्ही म्हणसाल कसं तर ही समजणं आपल्याला पेपरमध्ये विचारली जाऊ शकते आणि मग हिची नोंद कशी करायची आपल्याला कळत नाही. म्हणजे या समजणेच्या किती नोंदी उरणार आहेत आपल्या 3 नोंदी. आपल्याला आपला नेहमीचा आपला आता संवाद झालेला आहे की प्रत्येक समजण्याच्या 2 नोंदी होतात. कारण मी नेहमी म्हणत असते की प्रत्येक समजण्याच्या फायनल अकाउंटमध्ये 2 नोंदी होतात आणि होतातच कारण आपल्या पूर्ण समजण्याच्या 2 नोंदी झाल्या. परंतु मित्रांनो ही जर अशी समजणं जर का मिळाली समजा आपल्याला आपल्याला समजणं काय विचारलेली असते नेहमी की आगीमुळे 8000 नुकसान झाले. मग 8000 नुकसान झाले आपण लगेच व्यापार खात्याच्या काय करतो जमा बाजूला नोंद करतो आणि नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला त्याची खर्च म्हणून आपण नोंद करतो. परंतु आता काय झालेलं आहे इथे विमा कंपनीने आपल्याला काही पैसे हे दिलेले आहेत म्हणून याच्या किती नोंदी होणार आहेत 3. तर ही समजणं लक्षात ठेवा की या समजण्याच्या आपल्याला 3 नोंदी करायच्या आहेत. आता त्या कशा करायच्या तर ते जाणून घ्या. आता आपल्याकडे माल किती हजाराचा होता 8000. आता आपला माल गेला किती नष्ट किती झाला आगीमुळे 8000 माल. म्हणजे कोणतीही आपल्या व्यवसायातली संपत्ती कमी झाली. संपत्ती कमी झाली म्हणून व्यापार खात्याच्या जमा बाजूला आपण ती नोंद करणार आहोत. तर मित्रांनो आगीमुळे नुकसान मी इथे घेतलेलं आहे. आता 2 नोंदी आपल्याला कुठे करायच्या आता 1 नोंद झाली तू म्हणसाल 3 नोंदी कशा करायच्या. तर आता किती 1000 माल आपला 8000 माल गेला विमा कंपनी आपल्याला किती नुकसान भरपाई देऊ राहिली की 6000 आपल्याला विमा कंपनी देणार आहे. म्हणून आपण काय करणार आहोत आता विमा कंपनी आपल्याला देणार आहे 6000 म्हणून विमा कंपनीकडून प्राप्त. आणि नंतर तिसरी नोंद की आपल्या आगीमुळे नष्ट झाला माल किती 1000 नुकसान झालेलं आहे होतं आपलं 8000 म्हणून इथे आपण नुकसान 8000 घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या पूर्ण समजण्याच्या नोंदी सुद्धा झालेल्या आहे. आता आपली शेवटची स्टेप की गणित आपल्याला काय करायचं आहे क्लोज करायचं आहे. सर्वप्रथम आपण इथे व्यापार खाते क्लोज करणार आहोत. तर आता व्यापार खाते आपण इथे क्लोज करूया. आपल्या जे काही व्यापार खात्याची जमा बाजू आहे त्याचे 1,63,000 बेरीज आलेली आहे. आता 1,63,000 मधून ही जी काय बेरीज येणार आहे पूर्ण बेरीज वजा केली असता उत्तर येतं आपलं 38,500 रुपये. किती 38,500. मग हा आपला कोणता आहे तर ढोबळ नफा आहे. तर हा आपण ढोबळ नफा आलेला आहे आपला 38,500. आपलं गणित आपण इथे क्लोज करणार आहोत 1,63,000. आता जो काय आपला ढोबळ नफा आलेला आहे तो कुठे घ्यायचा आहे आपल्याला नफा तोटा खात्याच्या जमा बाजूला ढोबळ नफा जो की आहे आपला 38,500 रुपये. आता आपण काय करणार आहोत की जी की आपली जमा बाजू आहे नफा तोटा खात्याची तिची आपण इथे बेरीज करून घेणार आहोत. तर मित्रांनो मी इथे बेरीज करते 0, 0, 5, 2, 7, 8, 7, 14, 15, 16, 6, 7, 1, 3, 4 आपल्याला 46,700 रुपये. आता 46,700 मधून आपल्याला काय करायची ही पूर्ण बेरीज करायची आणि ती काय करायची आहे वजा करायची आहे. आपल्याला येणार आहे नफा तर तो शुद्ध नफा असणार आहे आपला 14,815 रुपये. आता 14,815 आपले जे काही भागीदार आहेत एक आहे आपला पियुष आणि दुसरा आहे आपला अरुण. तर पियुष आणि अरुण यांचं नफा तोटा प्रमाण कसं आहे समान आहे म्हणून 14,815 रुपये आपल्याला समान प्रमाणात विभाजित करायचे आहेत. तर त्याचं उत्तर येतं 7,408 रुपये. दोघांना सुद्धा आपण 7,408 रुपये देणार आहोत.
मित्रांनो इथे 7,800 आपण म्हणजे किती उरले 14,815 तर आता 815 इथे पॉइंट मध्ये गणित येणार आहे म्हणजे एका जणाला आपल्याला 1 रुपया काय काय करावा लागणार आहे कमी किंवा एकाला जास्त द्यावा लागणार आहे म्हणजे 8 आणि 8 16 उरले 7 आणि 7 14 उरले परंतु आपले उत्तर किती आहे शेवटी 15 आहे त्या कारणाने आपल्याला एकाला 8 आणि एकाला 7 असे आपल्याला विभाजन करायचे आहे 14,815 आणि आपले इथे गणित आपण इथे क्लोज करणार आहोत आपलं 46,700 रुपयावर आता मित्रांनो जो की आपला नफा आलेला आहे 7408 आणि 7407 तो आपण इथे त्यांच्या भांडवल खात्यामध्ये ऍड करणार आहोत आपण आता ताळेबंद पत्रकाची काय करणार आहोत बेरीज करणार आहोत सर्वप्रथम मी इथे डेटा बाजूची बेरीज करून घेत आहे मित्रांनो 8 आणि 7 15 शी 5 इथे मी घेत आहे चला 1 4 आणि 4 8 आणि 1 9 9 आणि 5 14 इथे मी 1 घेत आहे 1 15 शी 8 चला 3 उत्तर आलेलं आहे आपलं 2,05,000 म्हणजे आपल्याला उत्तर 2,05,315 रुपये आलेलं आहे आता आपल्याला बेरीज करायची आहे संपत्ती बाजूची तर 5 5 बरा चला 1 याचं सुद्धा आपलं 2,50,000 5,315 उत्तर आलेलं आहे मित्रांनो आपला आहे हातचा चुकला होता त्यामुळे आपण परत बेरीज केलेली आहे उत्तर आपलं 2,05,315 झालेलं आहे दोन्ही बाजूची बेरीज आपली समान आलेली आहे म्हणजेच आपलं गणित काय झालेलं आहे पूर्णपणे आपलं गणित बरोबर आहे तर मित्रांनो याबद्दल तुमच्या जर काय अडचणी असतील तर त्या सांगा म्हणजेच ही जी काय समजना होती तर आपण ही समजना जास्त प्रमाणात बघितलेली नव्हती ही सुद्धा समजना तुम्हाला कळावी यासाठी मी हे गणित घेतलेलं आहे आणि तरी सुद्धा तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट करून सांगा मी ती सॉल्व करण्याचा नक्की प्रयत्न करेल आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब